सो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग थोडासा वेगळा होणार आहे, स्पेशल होणार आहे. तर आज मी माझ्या या साईडवर आज नाईट आऊट मारणार आहे, फुल नाईट आऊट असणार आहे. सो आता तुम्ही टाईम बघू शकता, आता 9:40 झालेले आहेत. सो माझं एक टार्गेट आहे, एक वॉल घेतलेली आहे मी, जी सो ही वॉल मला आज 12 वाजेपर्यंत काही करून कंप्लीट करायची. 12 तर खूप जास्त बोललो आहे, मला तर वाटते मी 11 वाजेपर्यंत ही कंप्लीट करू शकतो. वॉल करू शकतो की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला एक स्पेशली मी हा व्हिडिओ यासाठी काढतो की मी माझं काम करत असताना मला आहे ना, मी माझी पेंटिंगकडे बघतो आहे आणि थोडीशी अंधार आहे, पण या टायमाला ती पेंटिंग आहे ना अशी रिअल वाटते, जीव आल्यासारखं वाटते त्याच्यामध्ये. सो खरंच ती पेंटिंग मी तुम्हाला दाखवतो. मी खूप म्हणजे त्याला खूप मोठी वॉल होती, खूप दिवस मला वाटते किमान 3 दिवस लागले मला त्या वॉल पेंटिंगसाठी. आणि आता मी बघतोय तिला, रात्रीचं लाईट अंधार आहे थोडासा आणि या टायमाला बघतोय तर काय दिसते ती पेंटिंग. तुम्ही एकदा नक्की बघा, आपण दोघं बघू. चला भाई साहब, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये खरंच हा जो ABCD हा जर दिसत असेल तर तो C आणि D काय उठून दिसतोय, काय भारी. हे मुलं असं वाटतं की खरंच ते जिवंत आहेत आणि तिथं एकमेकाला इशारे करत आहेत, खेळतात आहेत. हे वा, व्हेरी व्हेरी नाईस यार. हा रॉकेट. आता आपण थोडं लाईट लावून बघूया. तर ही माझी पूर्ण वॉल आहे, जिला मी 3 दिवस लावलेत पूर्ण कंप्लीट करायला. आणि आज ही वॉल स्टार्ट करतो आहे. ही वॉल कंप्लीट झाल्यानंतर मला नेक्स्ट वॉल घ्यायची. ही वॉल फटाफट आज रात्री कंप्लीट करून टाकायची आहे. सो गाईज, तुम्ही सांगा, मला कमेंट करून सांगा आज होईल की नाही. आणि मग जर झालं तर मग काय ते गिफ्ट मला द्यावं लागेल तुम्हाला. ओके, चॅलेंज लावतो ते म्हटलं द्यावं तर लागेल ना भाई. इट्स ओके. सो ही पेंटिंग तुम्हाला मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवली होती. सौर सिस्टम, द सौर सिस्टम हे पूर्ण ग्रहांची नावं येतात. आणि ही आहे ही पेंटिंग काय आहे ना ते तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा. ह्याच्यावर अजून बरंच काही लिहायचं बाकी आहे. सो मी हे नाही सांगणार, तर तुम्हाला दाखवतो मी. दिस इज तर ही पेंटिंग आपली. इथे पण मला लिहायचे आहेत गुड वर्ड्स, आय थिंक. हां, तेच गुड वर्ड्स. अँड काय भारी दिसते. माय रेनबो. वाव, नाईस. सो असा सगळा विषय आहे हा. आता लागू आपण कामाला. खूप झालं बोलणं, नाही तर तुम्ही पण तेच बोलत की काम सोडलं आहे आणि बसलाय बोलणं आणि बोलतो की आज रात्री तू कंप्लीट कसं काय करेल. तर पहिली लाईट बंद करतो आहे. मॅडम आहेत ना, मॅडम बोलता लाईट बंद करत जा, लाईट बंद करत जा. सो मॅडम, लाईट बंद केलेली आहे मी. लक्षात ठेवून कधी विसरतो, पण आता लक्षात ठेवून मी काम केलेलं आहे. सो आता हे काम करूया. ओके, बाय.
फायनली मित्रांनो आपली पेंटिंग झालेली आहे इकडचं काम. तर मागं बघू शकता तुम्ही सगळ्या भिंतीवर पेंटिंग केलेले आहेत. परत इथं पण आहे, आतमध्ये पण आहे. ओके, सो ही पेंटिंग करता जवळजवळ एक आठवडा 2 आठवडे गेलेले. तर पूर्ण व्हिडिओज मला इथे टाकता आले नाही कारण की आजमध्ये खूप कामं होते आणि क्लायंटला हे काम लवकर पाहिजे होतं. तर जेवढं मी व्हिडिओमध्ये जे पेंटिंग्स केली आहे फक्त मी ते आपल्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो आपण आता आपल्या पेंटिंग्स बघूया.